वर्धेत कल्पक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं साई मंदिरात भूक या विषयावर रांगोळी रेखाटत अन्नाची नासाडी थांबविण्याचा संदेश देण्यात आला. शहरातील प्रसिद्ध साई मंदिरात 31 डिसेंबर रोजी कल्पक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य दिव्य अशी रांगोळी साकारण्यात आली. भूक या विषयाला घेऊन साकारण्यात आलेल्या या रांगोळीद्वारे नागरिकांना अन्न वाया न घालविण्याचं आवाहन करण्यात आलं. ही रांगोळी साकारण्यासाठी जवळपास 8 तास लागले असून 200 किलोच्या वर रांगोळीचा उपयोग यासाठी करण्यात आला. या रांगोळीला बघण्यासाठी शहरातील नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सांगताना अत्यंत आनंद होतो की नववर्षाच्या निमित्त आम्ही दरवर्षी इथे रांगोळी रेखाटन करतो असतो सांगितले. तर या सर्व रांगोळीचं जे मटेरियल किंवा रांगोळी खर्च हा जो आहे हा सर्व रमणाट परिवार आमचा घेत असतो आणि रमणाट परिवार आम्हाला या कलेतनं दरवेळेस आम्हाला सपोर्ट करीत असतो. आणि मला सर्व युवकांना किंवा आजच्या युवा कलाकारांना किंवा इच्छुक कलाकारांना आणि लोकांना सांगावं वाटते की आपण देखील या उपक्रमात सहभागी होऊन ह्या रांगोळीला ही कला तुम्ही जोपासायला पाहिजे आणि या कलेतनं तुम्ही जनजागृतीचा का म्हणजे असा आमच्यासोबत असे उपक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आणि रांगोळीतूनच नव्हे तर इतरही स्पर्धेच्या माध्यमातून किंवा इतरही कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हा जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करायला पाहिजे. तर मी कल्पक रमणाट परिवारातर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या कलेला जोपासावे आणि सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ग्रुपमध्ये मी 4-5 वर्ष झालेले आहे तर रांगोळी काढतो आहे. आणि यावेळेसचा आम्ही विषय घेतला होता भूक. त्याच्या आधी पण काही विषय मांडलेले होते काही वर्षाच्या आधी. तर जसं कोरोना होता तर कोरोनाचा विषय मांडला होता. आणि त्याचप्रकारे जसं समजा कोणी नवीन काही कलाकार येतात या ठिकाणी बघायला त्यांना म्हणजे रांगोळी काढावी म्हणजे चांगल्या प्रकारची रांगोळी कशा प्रकारे काढता येईल का तर हे सगळं विचारतात काही विद्यार्थी काही लहान मुलं. तर त्याचे पण आपण म्हणजे मॅडम वगैरे क्लासेस वगैरे घेतात.